Hello, here in this segment I am going to discuss the detail about the median longitudinal section of testis, because we have to see the interior of testis, actually which type of structure present inside the testis, and for that purpose I have to take a longitudinal section of testis. In previous video lecture we are actually connected with some external feature of testis or some general information about the testis. Now the diagram, with the help of a diagram of a longitudinal section of testis, we can easily understand the interior of testis. So the longitudinal section of testis, in short it is called as LS of testis. Actually, testis is the male sex gonad which is responsible for formation of sperm or gamete. This is the testis, and I have to take a section in longitudinal plane. Median longitudinal section आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे टेस्टिसचा. सो तो कसा दिसेल हे आपण बघूया. नॉर्मली टेस्टिस is the oval in shape like this. This is the testis. Okay, here is the covering of testis like this, like this. This is the covering of testis, like this. Okay, and here is the epididymis. Here is the epididymis. Okay, actually testis is like this. This is the epididymis, and we have to take a section like this, and this is the section, longitudinal section of the testis. Now if we consider the internal part of the testis, before that we have to discuss about the covering of testis. टेस्टिसच्या वरच्या बाजूला जे कव्हर्स आहेत ते कव्हर्स पहिल्यांदा आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहेत. ॲक्च्युली ते कव्हरिंग कसे आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बाहेरच्या बाजूला दोन कव्हरिंग आहेत, त्याला आपण ट्युनिका वेजायनालिस म्हणतो. ट्युनिका वेजायनालिस हे एक कव्हरिंग आहे आणि हे एक कव्हरिंग आहे. लेबल कुठं देतोय बघा, ट्युनिका वेजायनालिस. ॲक्च्युली इट इज मेड अप ऑफ पेरिटोनियम. याबद्दल मी डिटेल बोलणार आहे. पेरिटोनियम पहिल्यांदा त्याचे कव्हरिंग्स समजून घ्या. ट्युनिका वेजायनालिस हे बाहेरच्या बाजूला पहिलं कव्हरिंग आहे, ट्युनिका वेजायनालिस. नेक्स्ट कव्हरिंग ह्याला आपण नंबर देऊया. दिस इज द फर्स्ट कव्हरिंग ऑफ द टेस्टिस. आफ्टर दॅट second one is tunica albugenia. Its tunica albugenia is second covering of the testis, and third one is tunica vasculosa, which represents the number of blood vessels. So it is considered as a vasculosa. The word vasculosa is actually from the blood vessels, so it is called as a vasculosa. These three are the covering of testis. हे तीन टेस्टिसच्या वरच्या बाजूला असलेले कव्हरिंग्स आहेत. ट्युनिका वेजायनालिस, नेक्स्ट ट्युनिका अल्ब्युजिनिया, थर्ड ट्युनिका वॅस्क्युलोसा. हे तीन पार्ट कव्हरिंग आहेत. त्याच्यानंतर दिस इज द epididymis. This epididymis is considered as a head of epididymis, so it is called as a capute epididymis. After that the middle part is the body.
or it is also called as a corpus epididymis. आणि सगळ्यात शेवटचा जो पार्ट आहे दॅट इज टेल, सो इट इज कन्सिडर्ड ॲज अ क्वाडा. क्वाडा म्हणजे शेपूट. हे 3 इपिडिडायमिसचे पार्ट आहेत. आपण काय केलंय, ह्या टेस्टिसचं आपण लॉन्जिट्युडनल सेक्शन घेतलाय. त्याच्यामध्ये हे जे 2 लेयर्स आहेत ह्याला आपण ट्युनिका वेजानालिस म्हणतो. हा पहिला लेयर झाला. दुसरा लेयर जो झाला ॲक्च्युली याला आपण मगाशी पेरिटोनियम म्हणलेलं. पेरिटोनियम थोडंसं नंतर आपण याच्याबद्दल डिस्कस करू की ॲक्च्युली पेरिटोनियम कुठला आहे. थोडंसं चेंज करू. ट्युनिका वेजानालिस, ट्युनिका अल्ब्युजिनिया, ट्युनिका वेस्क्युलोसा एवढे 3च लक्षात ठेवा. पेरिटोनियमचं कुठलं आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, ओके. हे इपिडिडायमिस आहे, कंप्लीट हे इपिडिडायमिस आहे. इपिडिडायमिस इथे लिहितोय, इपिडिडायमिस. ओके, दिस इज द इपिडिडायमिस. The first part of the epididymis is considered as head of the epididymis. Head म्हणजे वरच्या बाजूचा पार्ट आहे, so it is called as a head. मधला जो पार्ट आहे that is called as a body, त्याला आपण corpus epididymis असं म्हणतो. आणि तिसरा जो पार्ट आहे त्याला आपण tail म्हणजे cauda epididymis असं म्हणतो. ओके, तर हे 3 पार्ट आहेत. ट्युनिका वेजानालिस बद्दल मी डिटेल बोलणार आहे. ट्युनिका अल्ब्युजिनिया, ट्युनिका वेस्क्युलोसा, हेड, बॉडी आणि टेल ह्याच्याबद्दल पण मी डिटेलमध्ये बोलणार आहे. तर हे एवढा पार्ट पहिल्यांदा समजतोय का बघा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आफ्टर दॅट इंटेरियर ऑफ द टेस्टिस. आपण टेस्टिसच्या आतल्या साईडचं बघायचं आहे. हे टेस्टिसचं कंपार्टमेंट आहे. ॲक्च्युली थोडंसं इथं चेंजेस करावे लागतील मला. ओके, यामध्ये टेस्टिसच्या आतल्या साईडला काही स्ट्रक्चर्स आहेत. फॉर एक्झाम्पल लाईक दिस. ह्या अशा टाईपच्या आतल्या बाजूला काही स्ट्रक्चर्स प्रेझेंट आहेत. लाईक दिस. हे असे स्ट्रक्चर्स आहेत. हे आतल्या बाजूला असे स्ट्रक्चर्स आहेत. हे कंपार्टमेंट असल्यासारखं आहे. टेस्टिसमध्ये छोटे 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 कंपार्टमेंट्स आहेत. पार्टिशन आहे, त्याच्यामध्ये कंपार्टमेंट आहेत. त्याला आपण सेप्टा असं म्हणतो. आणि याला जे छोटे छोटे कंपार्टमेंट आहेत याला आपण म्हणतो टेस्टिक्युलर लोब्यूल असं म्हणतो. टेस्टिक्युलर लोब्यूल समजतं का बघा. छोटे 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 कंपार्टमेंट्स आहेत आणि त्याला आपण टेस्टिक्युलर लोब्यूल असं म्हणतो. ॲक्च्युली थोडंसं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन समजून घेता येईल आपल्याला. दिस इज कॉल्ड ॲज अ टेस्टिक्युलर लोब्यूल. ह्याला एका फ्रेममध्ये आपण बसवू. like this. या टाईपमध्ये. these are called as a testicular lobule. या टेस्टिक्युलर लोब्यूल मध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल हा टेस्टिक्युलर लोब्यूल आहे. असे टोटल 250 टेस्टिक्युलर लोब्यूल्स एका टेस्टिस मध्ये प्रेझेंट असतात. हाऊ मेनी? 250 testicular lobules are present in each testis. एका टेस्टिस मध्ये जवळपास 250 टेस्टिक्युलर लोब्यूल्स असतात. आणि ह्या टेस्टिक्युलर लोब्यूल मध्ये एक छोटीशी फाईन डक्ट लाईक स्ट्रक्चर असते. डक्ट लाईक स्ट्रक्चर असते. ह्या एका डक्टला आपण म्हणतो सेमिनिफेरस ट्युब्यूल. ह्याला आपण म्हणतो सेमिनिफेरस ट्युब्यूल. आणि एका ह्या टेस्टिक्युलर लोब्यूल मध्ये जवळपास 1 ते 4 टेस्टिक्युलर लोब्यूल्स प्रेझेंट असतात. 1 to 4 लक्षात ठेवा. टोटल टेस्टिस मध्ये लोब्यूल्स किती आहेत? तर 250 लोब्यूल्स आहेत, म्हणजे कंपार्टमेंट आहेत, किंवा त्याला आपण टेस्टिक्युलर लोब्यूल असं देखील म्हणतो. आणि ह्या टेस्टिक्युलर लोब्यूल मध्ये प्रत्येक एका लोब्यूल मध्ये 1 to 4 नंबर ऑफ सेमिनिफेरस ट्युब्यूल्स आर प्रेझेंट. म्हणजे ह्यातल्या आतल्या साईडला हे सेमिनिफेरस ट्युब्यूल्स आहेत. आणि हे सेमिनिफेरस ट्युब्यूल्स असे ह्या लोब्यूल मधून बाहेर येतात. लाईक दिस.
लाईक दिस. ओके, या टाईपमध्ये हे लोब्यूल असे आपल्याला जास्त काढता आलेले नाही आहेत या ठिकाणी, मात्र हे असे टेस्टिक्युलर लोब्यूल जे असतात आणि हे एकमेकांना येऊन कनेक्ट होतात लाईक दिस. हे एकमेकांना येऊन कनेक्ट होतात आणि जो कनेक्शनचा पार्ट, आता ॲक्च्युली ह्याला आपण टेस्टिक्युलर लोब्यूल म्हणले, ह्यातलं एक डक्ट जे आहे ह्याला आपण सेमिनिफेरस ट्यूब्यूल पहिल्यांदा म्हणूया. सेमिनिफेरस ट्यूब्यूल. And this seminiferous tubules from all the testicular lobule, they get connected with one another to form a network, and this network, very important, is known as retitestis. This is known as retitestis. Okay, and this retitestis is the network of so many seminiferous tubules which get connected with one another. So it is called as a retitestis. हे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे रेटिटेस्टिसचा. आणि ह्या रेटिटेस्टिस पासून 20 fine tubes which arises from the retitestis and enters into the head of epididymis. यापासून एक 20 फाईन ट्यूब्यूल्स जे असतात, ट्यूब लाईक स्ट्रक्चर जे असतात, रेटिटेस्टिस पासून ह्या हेडमध्ये एंटर करतात. हेडमध्ये एंटर केल्यानंतर हे एकमेकांना कनेक्ट होतात. लक्षात ठेवा, हे एकमेकांना कनेक्ट होतात. हे जे फाईन ट्यूब्स आहेत, ह्या फाईन ट्यूबला व्यासा इफ्रन्सिया असं आपण म्हणतो. लक्षात ठेवा, याला आपण व्यासा इफ्रन्सिया असं म्हणतो. रेटिटेस्टिस पासून इपिडिडायमिसच्या कॅप्यूट पार्टमध्ये जे 20 फाईन ट्यूब्स वरच्या बाजूला जातात त्याला आपण व्यासा इफ्रन्सिया असं देखील म्हणतो. व्यासा इफ्रन्सिया. समजतंय का बघा, व्यासा इफ्रन्सिया. ओके, व्यासा इफ्रन्सिया. नेक्स्ट पॉइंट, दिस ऑल tubes or tubule like structure, they get connected with one another to form a single duct like this, which travels from the corpus and reaches to the chorda, and it leaves the testis and it goes in an upward position, and this is known as vas deferens. Vas deferens, याला आपण व्यास डिफरन्स असं म्हणतो. सेमिनिफेरस ट्यूब्यूल मध्ये काय तयार होतं? स्पर्म तयार होतं. मग अशा प्रत्येक लोब्यूल म्हणजे 250 लोब्यूल्स आहेत. प्रत्येक लोब्यूलमध्ये 1 to 4 इतके सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स, म्हणजे एका टेस्टिसमध्ये जवळपास 1200